आज मी व्हेजिटेबल पुलाव बनवत आहे। नमस्कार, विमलच्या किचनमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे। चला भाज्या बघूया। गाजर, हिरवी मिरची, टमाटर, फुलकोबी, कुंदरी घेतलेली आहे इथं मी, आणि इथं कांदा आणि आलू घेतले तर मी मोठ्या साईजचा एक घेतला आहे, आणि कढीपत्ता। इथं मी सारे गरम मसाले घेतलेले आहेत। 1 चमच जर जिरे घेतले तर अर्धा चमच शहाजिरे जरूर टाका असले तर। आणि इथं ही मी मटर घरीच फ्रोझन केलेली आहे ते घेतलेले आहे। आता इथं मटर ही मी धुवून 2 पाण्याने घेतली आहे। बारक्या वाटीने 1 वाटी धनिया पत्ता, काजू आणि अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहे 2 चमच। हे 2-3 पाण्याने धुवून अर्धा तास भिजायला ठेवले होते बासमती चावल। आता इथं पाणी काढून ठेवले साईडला। कुकर गरम झालेला आहे इथं। आता इथं तेल टाकून घेऊया। कधीही तेल थोडं पुलावला जास्तच टाकायचं आहे, एकदम मोकळा होते पुलाव। बघू शकता मी इथं 1 कपभर तेल टाकलेलं आहे। आता इथं तेल जास्त मी कडकडीत गरम केलेलं नाही, कमी गरम तेल आहे तोपर्यंतच मसाले टाकत आहे। हे बघू शकता, जास्त कडकडीत तेल गरम जर केलं तर मसाले जळतात। थोडंसं परतल्याच्या नंतर इथं कांदा टाकून घेत आहे मी, कांदा आणि कढीपत्ता। त्याला 1-2-3 मिनिटासाठी परतून घेऊया फुल गॅसवर। हिरव्या मिरच्या टाकल्यात आहे इथं, आपल्या आवडीप्रमाणे तिखट घ्यायचं। काजू तळायचे विसरले होते म्हणून इथं मी काजू टाकून घेतले साईडला। त्याला 2 मिनिटासाठी परतून घेऊया। आता इथं अद्रक लसूण टाकलंय, त्यालाही परतून घ्यायचं। ही सारी प्रोसेस फुल गॅसवरच करायची आहे। ह्याला परतून घेतल्याच्या नंतर आता इथं मी साऱ्या भाज्या टाकून घेणार आहे। एकदाच भाज्या टाकत आहे मी। तुमच्याकडे जर बीन्स असली तर जरूर टाका, माझ्याकडे नव्हती म्हणून मी नाही टाकली। हे साऱ्या भाज्या आपल्याला 5 मिनिटासाठी परतून घ्यायच्या आहेत। खूप छान पुलाव बनतो हे व्हेजिटेबल पुलाव, आणि सर्वांनाच खूपच आवडतो। माझा मुलगा लय दिवसापासून म्हणत होता, मम्मी बनव व्हेजिटेबल पुलाव। इथं मोठे 2 टमाटे घेतलेत आणि 1-1.5 चम्मच नमक टाकलं इथं। हे पावभाजी मसाला 1.5 चम्मच आहे, आणि गरम मसाला आणि चिकन मसाला 1-1 चम्मच आहे। इथं 1 चम्मच हळदी पावडर टाकले, आणि बारक्या चमचने 1 चम्मच लाल तिखट टाकलेला आहे। तुम्हाला जर तिखट आवडत नसलं तर नाही टाकलं तरीही चालते। पुदिन्याची पानं हे आपले घरचेच आहेत तोडलेले, ते टाकले। आणि इथं तूप टाकून घ्यायचं आहे, किंवा घी म्हणतात। 2 चम्मच मोठे घी टाकून घेतलेलं आहे इथं। खूप सारा धनिया पत्ता टाकलेला आहे इथं। ह्याला एक वेळेस मिक्स करून घ्यायचं। बघू शकता आता तेल सुटलेलं आहे आपल्या भाज्याला, आणि इथं हे आपले धुवून ठेवलेले चावल टाकायचे आहेत। जरुरी नाही इथं बासमती चावलच वापरावं, आपले जे रोजचे खातात तेही वापरलं तरीही चालतंय। खूप छान पुलाव बनतोय। हे टाकल्याच्या नंतर आपल्याला व्यवस्थित ह्याला परतून घ्यायचं आहे 2 मिनिटासाठी। चांगला मसाला कोट होतोय आणि एकदम खुली आपला पुलाव बनतोय। बघू शकता कसं कोट झालेला आहे सारा मसाला, आणि तेलात सारं परतून घेतलेलं आहे आपण हे आता इथं गरमच पाणी टाकायचं आहे। गरम पाणी टाकल्यामुळं लवकर पुलाव बनतो आणि मोकळा बनतो। हे 3 गिलास पाणी आहे, 700 ग्राम चावलसाठी 3 गिलास पाणी टाकले। इथं धनिया पत्ता टाकून घेतलाय। पाणी गरमच टाकायचं आहे इथं। चावल भिजवले होते म्हणून पाणी कमी टाकलंय मी। बघू शकता चावलच्या थोडंसं वरी पाणी आलेलं आहे, जास्त पाण्याचा वापर केला नाही। चावल जर भिजवलेले नसलं तर पाणी 1 गिलास वाढवू शकता तुम्ही। आता इथं टोपण बंद करूया, ढक्कन। कुकरचं ढक्कन बंद केलेलं आहे। फुल गॅसवर आपल्याला 1 शिट्टी होऊ द्यायची आहे, आणि कमी गॅसवर 1 शिट्टी होऊ द्यायची आहे। बस एवढंच। टोपण काढून बघूया। बघू शकता
व्हेजिटेबल पुलाव कसा बनलेला आहे. एकदम मोकळापट बनलेला आहे. लगेच टोपण काढून घ्यायचं आणि बघू शकता तुम्ही समोरच आपला पुलाव कसा बनलेला आहे. ह्याला जर चमचनं हलवून मोकळं केलं तर एकदम मोकळं होतंय, पण जसं माणसं जेवायला बसतील तसं वाढायचं आहे, म्हणून मी जास्त ह्याच्यात चमच ढवळाढवळ केलेला नाही. आपला पुलाव बनून तयार आहे, व्हेजिटेबल पुलाव. व्हिडिओ पसंत आला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कसा बनलाय व्हेजिटेबल पुलाव.